नमस्कार. मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि आज आम्ही बरेच दिवसांनी दोघं एकत्र आहोत आणि आपण आहोत पूजाच्या सोबत, पूजाच्या किचनमध्ये. आणि पूजा आज मास्टर रेसिपीजच्या लोकांना काहीतरी दाखवते आहे. वेगळा प्रकार आहे. कुठला प्रकार आहे, काय प्रकार आहे ते पूजा येईल तेव्हा तुम्हाला सांगेल. पण खूप छान वाटतं आज या अशा वातावरणामध्ये. कोकणात आहोत आणि एक छान पदार्थ आपल्याला करायचा आहे. तर आता वाट आहे फक्त पूजाची. तिला बोला कोण आली का बघ. पूजा, काय आहे पावसाचा? पाहुणे येतात आणि ह्याका पण आताच येऊचा होता.
छान केलाय ना. मस्त, खूप छान, सुंदर. या या सर. नमस्कार. नमस्कार. काय म्हणता? हा आले. या या सर. या सर. थांबा. या मॅम. तुमचं स्वागत असा. क्या बात आहे. तर कोकणात आले तर पन्हाशिवाय आंब्याचं पण क्या बात आंब्याचं आहे. पन्हा. थंडगार तर पण हो. छान. मला नेहमी छान वाटतं, म्हणजे सगळ्यांना जगाला सांगावंसं वाटतं ओरडून की हे आर्टिफिशियल फ्लेवर दिलेले कोल्ड्रिंक्स पेक्षा आमचं पण आमचं कोकमचं खरंच. सरबत अप्रतिम असं. कोकण यासाठी फेमस. हो कोकम सरबत झालं, अगदी करवंदाचं सरबत बरोबर. किंवा काजूचं जे फळ असतं बोंडू, त्याचं त्याचंही पण काय सरबत आम्ही सुंदर हो हो का? बनवतो. हो क्या बात आहे. छान. मला ना तुझं किचन पहिलं पाहायला आवडेल. हो अगदीच सर. स्वयंपाकघर तुमची वाटच पाहते. स्वयंपाकघर. हो नक्की. काय करायचं ठरवलंय? सर सध्या आंब्याचा सीझन हो. आहे आणि तुम्ही कोकणात आलात. बरोबर. कोकणात आल्यानंतर पातोळ्या हे तुम्ही ऐकून हो, असाल. yes, आमच्याकडे स्पेशली श्रावणामध्ये आणि नागपंचमीमध्ये बनवला जाणारा हा पदार्थ आहे. हम्म. तर तो मी बनवते. पण याला ट्विस्ट अशी आहे की आपण हा आंब्याच्या फ्लेवर मध्ये बनवतोय. बरं. सो आंब्याच्या रसातल्या पातोळ्या. आंब्याच्या रसातल्या पातळ्या. पण खरं सांगू का, इथे आल्यावर इतकं बरं वाटतंय, इतकं छान वाटतंय. आणि बेसिकली मी ह्याचा भोक्ता उपभोक्ता सगळा आहे आणि त्याच्यामुळे मला असं वाटतच नाही की आपण दुसरीकडे कुठेतरी येऊन हे करतो. पण आता एक अट अशी आहे की हो. तू बनवायचं, मी फक्त दुरून पाहणार, येस मी सर. तुझ्यासोबत नसणार. येस नाही पण मी मदत करेन तुला हवं तर. चालेल ऍक्च्युली मी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की तुम्ही आमचे गेस्ट आहात, त्यामुळे तुम्ही आराम करा. चालेल. मला काही वेळच लागेल कारण सगळं रेडी आहे. हो येस. फटाफट मी पातोळ्या बनवून तुम्हाला खाऊ घालेन. म्हणजे आम्हाला तोपर्यंत- डायरेक्ट मिळणार आहे येस खायला. येस, कारण नेहमीच तुम्ही प्रेक्षकांना छान छान पदार्थ करून खाऊ घालता. बरोबर. सो माझी अशी इच्छा आहे की तुम्ही आराम करावा. आज पाहुणचार घ्या. पाहुणचार घ्या. उद्याचा. Yes. नाही, एक चहा बनवा ना मामी, थोडा Yes. चहा घेऊ आपण. या. मस्त शिजले. आज पहिल्यांदा असं होत आहे की मी बसलोय बाहेर वाट बघत, हा. कब बनताय, कब आ रहा है. आणि आरामात बसून हा, आपण- पूजा काही मदत हवी का? नको सर, झालंय. आली. आणि पातोळ्या पण तयार आहेत. अरे वा. फक्त मला भीती अशी वाटते की तुम्हाला आवडतात की नाही. काऊन नाही आवडणार? खाऊन बघा सर. येस, तो सन्मान द्यायचा. हे तसं हळदीच्या पानात बनवतात ना? हो सर. पावसाच्या सीझन मध्ये आम्ही हळदीच्या पानात वा. बनवतो. ऍक्च्युली या कलर तर ठीक आहे, उघडल्यावर तांदूळाचा जो सुवास आहे हा. खूप छान झाल्या आणि माझं फेवरेट आहे.
नारळ आंबा हम्म. तांदूळाचा फ्लेवर. भात खूप छान आला. आलाय त्याच्यामध्ये. सारण भरपूर भरलंय. हो. मस्त मस्त आणि वरची पारी पण खूप छान झाली. आणि एक हेल्दी ऑप्शन पण आहे लोकांसाठी न्याहारीचा. मँगो फ्लेवर फार छान आहे. मँगो फ्लेवर मस्त. मी नेहमी म्हणत असतो की काय कमेंट्स आपल्याला येतात की मस्त पैसे छाप रहे उसके बाद में काही बनवता आणि ॲडव्हर्टाईज मिळवता आणि यूट्यूबवर. तर अशा लोकांना मला हे सांगणं आहे की इथे येऊन बघा, या दोघांची मेहनत बघा, किती कष्ट असतं एक एपिसोड बनवताना. आणि या छोट्याशा गावामध्ये बाहेरून कुठून वस्तू आणून ते आणायचं. करणं रिअली क्रेडिटेबल आणि कठीण असतं. तर तुला आणि तुझ्या नवऱ्याला सलाम आहे. आणि आम्हाला इथे बोलवलं, छान मेजवानी खाऊ घातली, तर त्याच्याबद्दल खरंच सुद्धा नशीबवान आहोत. नाही का. आणि सर तुम्ही एवढी दिग्गज मंडळी असून सुद्धा छोट्याशा आमच्या घरात येऊन नाही. तुम्ही ही आमची रेसिपी आम्हाला तुमच्या मास्टर रेसिपी या चॅनलवर प्रमोट करू दिलीत. नाही, नाही. आमची नाही, पारंपरिक आमचं हे रेसिपी आहे. सौभाग्य की हे आमचं आम्हाला इथं सौभाग्य आहे. यायला मिळालं. हो. तुझ्या हातचं छान खाऊ मिळालं. खूप छान. आणि मी खूपच. नेहमी सांगतो पूजा की प्रत्येक जणाकडे काही ना काही स्पेशालिटी असते, कंटेंट्स बरोबर. असतात. तर सगळ्या चॅनल्सवर जा, बघा बरोबर. रेसिपीज काय करतात, चांगलं असेल ते बघा आणि चांगलं चांगलं करा. तर असेच वेगवेगळे पदार्थ तुम्ही करा. पाहत राहा मास्टर रेसिपीज ॲज वेल ॲज रेड सॉइल स्टोरी.